नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने टोमॅटोचे सार कसे बनवायचे हे पाहूया। त्यासाठी आपण इथे 3 टोमॅटो घेतलेले आहे। हे बघा, असे पिकलेले आपल्याला घ्यायचे आहे। आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे। सर्वप्रथम आपण ह्याला बॉईल करून घेऊया। आपण इकडे एक स्टीलचं टोप घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो ठेवून घेऊया। ह्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घेऊया। आता आपण ह्याला एक उकळ काढून घेऊया। गॅस ऑन करूया। ह्यावरती हे टोप ठेवूया। आपल्याला 2 मिनिटं ह्याला एक उकळ काढून घ्यायची आहे। आपल्याला टोमॅटोच्या सारसाठी एक वाटण लागणार आहे। त्यासाठी आपण इकडे चिरलेला बारीक कांदा घेतलेला आहे, थोडंसं ओलं खोबरं, 4-5 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धण। आपण हे सर्व मिक्सरला लावून घेऊया। आपण इकडे मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्यामध्ये चिरलेला कांदा टाकूया, लसूण टाकूया, अद्रक टाकूया, खवलेलं ओलं खोबरं, बडीशेप, धणे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मसाला। आपण ह्याला थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे। आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। हे बघा, याप्रमाणे आपण काढून घेऊया। 2 मिनिटं झालेली आहे आणि टोमॅटो ही छान बॉईल झालेले आहे। हे बघा, पूर्ण सालं निघालेले आहे। आपण आता गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करून घेऊया। आपले टोमॅटो छान थंड झालेले आहे। आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। हे बघा, छान सालं निघालेली आहे। हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, हे साऱ्याला आपण वापरणार आहोत। आपण याची सालं काढून घेऊया। टोमॅटो बॉईल केल्याने ह्याची सालं पटकन निघतात, म्हणून 2 मिनिटं टोमॅटो बॉईल करून घ्यायचा। हे बघा, आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया। आपण ज्या भांड्यामध्ये वाटून घेतलंय त्याच भांड्यामध्ये आपण हे टोमॅटो टाकूया। आणि बारीक असं वाटून घेऊया, पाणी न टाकता। हे बघा, याप्रमाणे आपण टोमॅटो वाटून घेतलेला आहे बारीक। आता आपण याला फोडणी देऊया। आपण इथे गॅस ऑन करूया। एक चमचा तेल घेऊया। तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। आपलं तेल छान गरम झालेले आहे। आपण इथे फोडणीसाठी बारीक मोहरी घेतलेली आहे, ती टाकूया अर्धा चमचा। 4 पाकळ्या आपल्या लसूण घेतलेला आहे बारीक ठेचून, तो टाकूया। कढीपत्त्याची पानं, परतावायचं आपल्याला। थोडासा लसूण लालसर झाला की आपण पाव चमचा हळद टाकूया।
1 चमचा मालवणी मसाला परतवूया। असं तेलात परतवल्याने आपल्या साराला कलर छान येणार। आपण जे वाटलेलं वाटण आहे ते टाकूया आणि परतवून घेऊया। आपण जो टोमॅटो बारीक वाटून घेतलाय ते टाकूया। मिक्स करूया। आपण जे मिक्सर वाटून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते टाकूया। आपण जे टोमॅटो बॉईल करताना पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला टाकायचं आहे। मिक्स करूया। हे बघा छान मिक्स झालेला आहे। दहा 12 आपण कोकमा टाकूया। इथे 4-5 मी त्रिफला घेतलेला आहे हे टाकूया। हे नक्की टाका तुम्ही सारामध्ये, ह्याच्याने साराला एकदम छान चव येते। या पद्धतीने सार तुम्ही घरी नक्की बनवा। असं सार जर घरी बनवलं तर आपल्याला असं वाटणार की आपण मच्छीचंच सार बनवलंय। आपण याला 5 मिनिटं उकळून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि सारालाही छान उकळी आलेली आहे। हे बघा छान आपलं सार झालेलं आहे। आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया। मिक्स करूया। तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। आपण 2 मिनिटं आणखीन उकळी घेऊया। 2 मिनिटं झालेली आहे। आपलं सारही छान झालेलं आहे। आपण आता गॅस बंद करूया। आपलं मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार झालेलं आहे। ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।